संच 600 रुपयास विकल्याने खरेदीच्या 20% तोटा झाला तर त्या रेडिओची खरेदीची किंमत किती? बघा विद्यार्थी मित्रांनो, हे उदाहरण कसं सोडवायचं आहे, समजा 100 रुपये खरेदीचा रेडिओ 20% तोटा घेऊन विकल्यास विक्री किंमत 80 रुपये होईल. बघा इथे रेडिओची विक्री किंमत दिलेली आहे 600, ती इथे विक्री किंमत खाली विक्री किंमत लिहा आणि डाव्या बाजूला खरेदी किंमत लिहा, खरेदी किंमत x घेऊया. बघा आता या संख्यांचा तिरपा गुणाकार करूया, x बरोबर म्हणजे खरेदी किंमत बरोबर 100 × 600/80. आता काय होईल बघा, येथील 1 0 कॅन्सल करा, इथे राहतील 100 × 60 म्हणजेच 6000/8. आता या 6000 ला 8 ने भाग द्या, बघा 8 × 1 = 8, 8 × 7 = 56, इथे 7 चे 4 राहतील म्हणजे 40 होतील, 8 × 5 = 40 आणि हा 0 म्हणजे 6000 ला 8 ने भाग दिल्यास उत्तर येते 750, म्हणजे त्या रेडिओची खरेदी किंमत 750 रुपये होती.